सहसा बर्गर खायची इच्छा झाली तर आपला कल बाहेरून ऑर्डर करणे किंवा रेस्टॉरंटमध्ये जाऊन खाणे इतकाच असतो. पण हाच रेस्टॉरंट स्टाईल बर्गर आपण घरच्या घरी कसा बनवू शकतो हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी छान उकडून घेतलेला किसून घेतलेला बटाटा आहे. त्यात मी आज सर्व क्रमाक्रमाने मसाले टाकणार आहे. ही छान ठेचलेली मिरची आहे. त्यात अजून मी थोडी जिरं पावडर ॲड करणार आहे, थोडासा चाट मसाला आणि त्यात थोडीशी मिरी पावडर ॲड करणार आहे आणि त्यात आता हा मसाला ॲड करणार आहे. सगळ्या मसाल्यांचं प्रमाण 1-1 चमचा आहे. आता त्यात छान ही चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ त्यात ॲड करणार आहे आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहे. आता हे मिश्रण मी छान एकत्र करून घेते. आता हे मिश्रण छान एकत्र झालेलं आहे. त्याच्या मी हातावर तेल लावून बारीक टिक्कीसारख्या वड्या करून घेते. छान गोल टिक्क्या करून घ्यायच्या आहेत. आता आपल्या टिक्क्या रेडी आहेत. तर मी इथे गॅसवर पॅन ठेवते. पॅनवर ऑइल गरम करायला ठेवते आणि तेल गरम झाल्यावर त्यावर मी या तयार केलेल्या टिक्क्या तेलावर सोडून घेते. त्यांना छान फ्राय करून घ्यायचं आहे. पलटी करून घेते, कारण दोन्ही साईडने छान ते भाजलं गेलं पाहिजे. आता तुम्ही बघत असाल त्याला एका साईडने छान लालसर रंग आला आहे. त्याला दुसऱ्या साईडने पण तसंच छान फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता आपल्या टिक्क्या रेडी आहेत. मी त्या प्लेटिंगमध्ये सर्विंगसाठी काढून घेते. आता मी पुन्हा एकदा गॅसवर पॅन ठेवते. त्यावर छान बटर मेल्ट करून घेते. मेल्ट झालेल्या बटरवर मी हे विकत आणलेले बर्गर बन्स छान टोस्ट करून घेते. आता आपले टोस्ट करून झालेले आहेत. त्यावर मी मेयोनीज सॉस लावते. एका साईडला छान तुम्ही तुमच्या जेवढं लावायचं असेल तेवढं लावू शकता. मेयोनीज सॉस लावते आणि त्यावर कांदा टोमॅटोचे स्लायसेस छान ठेवते.
4 टिक्की ठेवते आणि अशा तऱ्हेने आपला हा बर्गर खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून बघा रेस्टॉरंटमध्ये, हॉटेलमध्ये जाऊन खायला. तुम्हाला जास्त पैसे लागतात, हीच डिश तुम्ही घरच्या घरी कमी किमतीत करू शकता. तर एकदाही नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.